Bang Nutrono, apa yang udah ada maksud? Ika sangkini bahasa kemul kama lagi di hewa ke ACB ase bita sita sita gini hewa ke BDE ase wo kemul sita gini hewa ke ABE ase bita ya wo sita kama lagi di Ika sili ame pariah dile ACB dusra DCB tisra DAB dan cauta DEB. Mata ya wakil itu common kali sih. Wakil wakil ini dikshin kira berubah. Sebenarnya ni gani giri hasil itu common aye. Giri hasil itu common aye. Jadi ini wakil tu giri hasil itu apa lagi? Lalu kerja dislah kerja. Giri esok dasar di B B B. Jadi ini esok giri giri aye. Giri esok dasar di kaya siapa aye? B. Terima apa apa ya esok dasar di B lium juga. शेवट समय ये बी की नंबर लाए सर ये जो बी आए मुझे अपने लिए सर दूसरा पर्याय से मनाम बस करावा लाए मगर था पा कॉमन शब्द पाए जो दोने से पहले तीन वाक्य कॉमन शब्द का ये दोनों में दे कामला निश्चिता जो शब्द शब्द दोनों तारे लाए जो यह दोनों वाक्य एक अक्षर सार का अस्तर है तो हम यह दोनों वाक्य एक अक्षर सार का कौनता है ते बोलते तर ई ई हे अक्षर सारखा आहे ई ई म्हणजे ई ई हे अक्षर दोन्ही इतर सारखा आहे म्हणून ते अक्षर कारण आपलं सारखा आहे म्हणून शेतात शेतात हा शब्द काय असणार आहे ई असणार आहे गिरी हा शब्द सगळीकडे बी बी आलेला आहे शेतात हा शब्द ई आलेला आहे मग पहा आता काय उरलंय कमल कमल शब्द ये तो दोनों में कॉमन है लाये कमल कमल पापा ये आने दूसरा वाक्य कमल है मुंह हाई ये आई ए हाई तो साक्षात है मुंह कमल लापन ये नाम ही हुए थे मगर अंतर अंतर ये शब्द कौन दिया ये पाप अंतर कामल सकी ये तो एक शब्द एक अक्षर है लाये ने कामल सकी सी आई ये कामल सकी क्या लाये सी गिले लाये तर हड्डी उरलेला आहे पण चला आपण आपला उत्तर शोधूयात मग सीतासाठी काय आलेला आहे सीतासाठी डी आलेला आहे कामालासाठी कोणता शब्द आलेला आहे सी आलेला आहे सी मग डी सी बी हा पर्याय आपला बरोबर पर्याय आहे तर डी सी बी पर्याय किती नंबरला आहे हा दोन नंबरला आहे म्हणून हा पर्याय आपला आहे बरोबर आहे अशा पद्धतीनं उत्तर सोडवण्याची कॉमन शब्द पाहत गेलो आणि मग त्यातली एक सांकेतिक भाषा त्या क्रमामुळे आपल्या लक्षात आली आणि हा एक नवीन प्रकारचा मराठी शब्दासाठी इंग्रजी अक्षर वापरलेलं हे एक उदाहरण आहे आणि समजण्यास अत्यंत सोपं आहे आपल्या सर्वांना नक्की समजलं असेल